हे बघा, आता झाडू मारतास ना ते नीट झाडू मारून ठेवा, सगळं घर आवरून ठेवा. आता माझ्या थोड्या वेळानं मैत्रिणी येतले, लादी बिदी काय पुसतास ना ते व्यवस्थित पुसान घेवा. बेजुबां कब से मैं रहा, बेगुनाह सहता मैं रहा. कोण असय मी तुझो? सांग बाई, सांग लवकर, कोण असय? खराच सांगू काय तुमका? होय होय, सांग, खराच सांग. तुम्ही एक नंबर के रागीट असास, रावण कुमार असास, खडूस पण असास आणि मोठे इले लाडात माका विचारतात. बसा पैसा जाऊन कोपऱ्यात बोक्यासारखे. कच्चो धागो नाही असा, चांगलो पक्को धागो असा. काय तुमचा बटन तुटाचा नाही, व्यवस्थित शिवून दिलेला. मी लाडात रुसले, लाडात पुढ्यात चाल का. मी लाडात रुसले, मी गालात हसले, माझ्या गालाला गाल तुम्ही द्याल का. काय बोललस? गाला गाल? ये हैसर, ये गाल पुढे कर. 5 बोटच गालाखाली काढतय. लाडा तिला रुसलय. चल जा सर, गपचूप बस. काम धंदे काय नाही तुका. दिल का दरवाजा खुला है राजा, राजा राजा राजा. आठ रोज की तू छुट्टी लेके आजा. काय बोललस? दिल का दरवाजा खुल्ला है राजा, 8 दिन की छुट्टी ले ले. आवशिक जवरे सुट्टी घेऊन कामावर इल्यावरती कामाचो दरवाजो कायमचो बंद होतलो. मग उपाशी मराची पाळी येते रे तुझ्यावर आणि माझ्यावर पण. तिला लक्षात ठेव. गपचूप. कोण तुझो? आज से मेरा घर तेरा हो गया. काय बोललास? आज से मेरा घर तेरा हो गया. 2 मिनिटं थांबा, स्टॅम्प पेपर मी घेऊन येते. आजकाल तुमची काय माका लक्षणं बरोबर दिसणार नाही. सही करून नका, तुम्ही लिहूनच द्या.